नमस्कार. मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रजांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रेरणा क्रिएशनच्या माझी कविता आयोजित या ऑनलाईन कवी संमेलनात मी सौ मीना सातपुते माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे झुंजू मुंजू. बाई रामाच्या ग पारी आला वासुदेव दारी, घालू झोळी मंदी त्याच्या पशा पायली ग ज्वारी. बांग कोंबड्यानं दिली आता झुंजू मुंजू झालं, सोन्याच्या ग पावलांनी सूर्यनारायण आलं. दारी सडा सारवण बुट्टी रेखिली रांगोळी, तुळस ग माय माझी कुंकू राखते कपाळी. मोठ वाज कर करा पाणी पाटा मंदी वाही, सखा रांगडा जीवाचा रूप त्याच ठाई ठाई. मंदिरात घंटानाद लग बगास या जाती, साऱ्या गावावर माझ्या शंभुदेवाची पीरती. यात्रा उरूस जत्रला सारी एकत्र जमुनी, नाही जात नाही पात एकोप्याची गराहाणी. मोकळ्या मनाच गाव कस नांदत सुखान, मनामंदी सदा चाले बाई त्याच गुणगान. मनामंदी सदा चाले बाई त्याच गुणगान. धन्यवाद.